हे जॉईंट प्रॉब्लेम्स आणि विथ रिस्पेक्ट टू आमची आता लाईफस्टाईल, जे आपण मोबाईल म्हणू, जे आपण बघताना खाली बघतो किंवा आता झोपून वगैरे आपण चॅट वगैरे करतो. आता किंवा टीव्ही बघणे इज येस. समथिंग दॅट हॅज हॅपन्ड, दिस फेनॉमेनॉन हॅज हॅपन्ड फॉर द लास्ट 20 इयर्स. आता कम्फर्टमध्ये हे सगळं जे आपण करतो, इज इट वन ऑफ द रिझन्स फॉर दिस जॉईंट ऑफकोर्स इट पेन्स? इज, ऑफकोर्स इट इज. मानेच्या मणक्यांचे जे विकार आहेत ते एकतर स्पॉन्डिलोसिसमुळे होतातच, झिजल्यामुळे तर होतातच. पण कारण असं आहे की जेव्हा आपण मोबाईल बघतो, असं बसून जेव्हा आपण मोबाईल बघतो, तेव्हा जवळजवळ डोक्यावरती 5 किलो वजन ठेवल्याप्रमाणे मानेवरती भार पडत असतो. तर ते मणके त्यानं झिजतात. मणक्यांच्या मधनं, प्रत्येक मणक्यांमधनं 2 अशा चेतनवाहिन्या निघालेल्या असतात, ज्या आपल्या शरीराला मानेपासून ते पायापर्यंत सप्लाय करत असतात. तर त्या मणक्यांच्या मधनं निघालेल्या ह्या चेतनवाहिन्यांवरती प्रेशर जेव्हा येतं, तेव्हा ह्या पेन्स जास्त होतात. त्याला न्यूरोलॉजिकल पेन्स असं म्हणतात. ओके. आणि जे सांध्यांमध्ये पेन्स असतात, त्याला आपण आर्थरायटिक पेन असं म्हणतो.